उरणचे आमदार महेश बालदी यांच्या ठेवून ग्रुप ग्रामपंचायत करळ सावरखारचे विद्यमान उपसरपंच प्रवीण गजानन घरत यांनी बुधवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. उरणचे आमदार महेश बालदी यांनी प्रवीण घरत यांचे स्वागत करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तर उरण तालुका भाजपा अध्यक्ष रवी भोईर यांनी अभिनंदन केले. सदर प्रवेश भाजपा उरण कार्यालयात देण्यात आला. याप्रसंगी उरणचे आमदार महेश बालदी, भाजपा तालुका अध्यक्ष रवी भोईर, महालन विभाग अध्यक्ष महेश कडू, उरण तालुका युवा अध्यक्ष शेखर पाटील, भाजप उरण तालुका उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, उरण तालुका भाजप महिला उपाध्यक्ष निर्मला घरत, ग्रुप ग्रामपंचायत करळ सावरखार सदस्य महेश घरत, ग्राम सुधारणा मंडळाचे माजी अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, उरण तालुका सहखजिनदार तथा भाजप सावरखार अध्यक्ष गणेश घरत, सोनारी ग्रामपंचायत सदस्य जितेश कडू, सावरखार युवा अध्यक्ष जितेंद्र घरत, ग्राम सुधारणा मंडळ फुंडे अध्यक्ष परशुराम म्हात्रे आदी उपस्थित होते. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.